हाँ बॉस, ये क्या है? ये जंगली कांदा का तेल रहता है। जैसे कमर में दर्द है, हाथ पाँव में दर्द है, गिरे पड़े का दर्द है, मुक्का मार का दर्द है, सूजन है, उसके लिए तेल रहता है। ये किधर से लाते हैं आप? ये अपना जंगलों से खोद के लेके देता था। जंगल से? कौन से जंगल से? ये अपना नेपाल तरफ से लेकर आते। जैसे अपना हरिद्वार एक उधर से खोद के लेकर आते। महाराष्ट्र में नहीं मिलते? मिलता है, महाराष्ट्र में मिलता है, ढूंढने से मिलता था। हाँ, ज्यादातर नेपाल में रहते हैं। अपना नेपाल तरफ में उधर मिलता जाता कभी। और जैसे अपना MP है, उड़ीसा है, उधर भी मिलता है ये जंगली प्याज का। तो तेल का प्राइस क्या है? इसका प्राइस अपना प्याज लोगे तो 400 रुपए का एक प्याज रहता है। एक प्याज का 400? हाँ, जैसा प्याज लोगे उसका कीमत रहता है। ये अपना 1500 अपना 500 रुपए का प्याज एक। जैसी प्याज उठाओगे ऐसा कीमत रहता है। और ये लगाने से और आता है क्या इधर? आता है, इसका झाड़ आता क्यों नहीं आता? झाड़ एक ही आता कि और बहुत ज्यादा? एक ही झाड़ आता। ये तो छोटे प्याज है भी, एक 3-3, 4-4, 5-5 किलो का होता है ये छोटा प्याज है क्या? हाँ, छोटा प्याज है भी, 3-3, 4-4, 5-5 किलो के। और इससे भी बड़ा होता है क्या? और ये तेल कैसा बनाते हैं आप? ये तेल सरसों का तेल में बनाते हैं। सरसों के तेल में? हाँ, ये मिक्स करते हैं? इसको अपनी छोटी छोटी चीजें कटिंग करके उसमें निकाल देते हैं। सरसों के तेल में क्या? सरसों का तेल में अपना जैसे राई का तेल है ना। हाँ? राई का, और अपना लौंग है, हाँ? जायफल है, हाँ? और अपना लहसुन है, हाँ? अदरक है, हाँ? उसमें रेडी करते हैं उसको तेल को। और ये कांदा इसमें मिक्स करते? हाँ, उसमें मिक्स करते, कटिंग करके डालते। ये कंपल आपले साजे वगैरे दिसतात ना, त्याच्यासाठी तेल बना के रखते हैं सरसों का तेल। हे मसाज करताना फक्त लावायचं नुसतं? और मालिश करने का काम। अभी दर्द होता है, खुराक लगा देखो, आधे घंटे में अपने मुंह से बोलोगे, मैं नहीं बोलूंगा। कितने रुपए में हो? बाटली रहता है 100 रुपए का रहता है, 200 का रहता है दादा। 100 रुपए का बाटली? ये 100 रुपए का रहता है, ये 200 रुपए का रहता है। जागा तुम्ही निवडलं तिकडे बसावं. ते काल होतं ते बाजारात होते. ट्रॅफिक होता. आपण समोर जा बघतास तर जंगली कांद्याचा झाडा, आणि ह्या झाड आपल्या कोकणात बऱ्याच ठिकाणी आढळतात. मगाशी त्या मुलांनी सांगितलं की नेपाळ, हरिद्वार, मध्य प्रदेश, ओडिसा या ठिकाणी ह्या झाड गावता म्हणून. पण बघू गेलं तर आपल्या कोकणात पण बऱ्याच ठिकाणी ह्या झाड आढळतात. तर ह्या झाड कसा दिसतात तर तुम्ही नीट बघून घ्यावा. आणि ह्या झाड आपल्या कोकणात पाऊस पडून झालो की 15-20 दिवसांनी आपल्या कोकणात बऱ्याच ठिकाणी ह्या झाड उगवतात. तर काय करायचं, आपल्या तो कांदो काढूचा तर झाडाच्या बाजूची माती आहे ती दगडांना अशी थोडी ढील करून घ्यायची आणि दगडांना हळू खरडवायचा, आणि मग त्याची कांद्याची जी मुळं ती लूज होतात आणि मग अलगद तो कांदो आपण जमिनीतनं उपटून काढायचो. तर बघा आता आम्ही तो बाजूची माती ती ढील केलं आणि मग तो कांदो आपल्या हळूच उपटून काढूक गावतलो. आणि हो कांदो आपल्या खूप औषधासारखं त्याचा आपल्या उपयोग करून घेता येता. हे बघा आता आम्ही माती कशी मुळाची अशी दगडांना ढील केलं आणि मग हळू त्या मुळातनं असं बोटान त्या माती ढील करायची बोटाने का, आणि हळू तो कांदो जमिनीतून असं वर उपटून घ्यायचो, मग अख्खो कांदो येता. आता आम्ही कसं कांदो काढतो तो नीट बघा. हे बघा आता असं अलगद आम्ही खेचून काढलो कांदो, अख्खो कांदो इलो असो कांदो असतो. हे बघा जंगली कांदो. आता आम्ही दुसऱ्या झाडा हाता सावकाश उपटून काढतो आणि त्याच्यातला तो कांदो तो अलगद काढतो. बघा कसा अलगद आम्ही काढतो तर बघून घ्या. हो बघा तो कांदो बघा जमिनीत दिसता. आता अलगद असं काढून कांदो घ्यायचं. हो हे बघा आम्ही आता 2 कांदे काढलो. हे बघा जंगली कांदो असं असतं, नीट बघून घ्यावा. हे बघा, आणि मग त्या मुलाने बघा एक कांदो 500 रुपयाक विकत होतो, आणि आपल्या महाराष्ट्रात कांदे मिळतात पण आपल्या कांद्याचे औषधी गुण माहीत नसतं. तर प्रत्येकानं कांदो बघून घ्यावा. आणि त्या मुलाने सांगितलं तसं या कांद्याचा तेल काढा, आणि म्हणजे कसं आपल्या शरीरात जे म्हणजे सांधे दुखतात तर या तेल असतं तर चोळून लावायचा. काय काय लोकांचं कसं वय झाला की कसं पायाची ढोपरा दुखतात आणि हातापाया मध्ये मध्ये पेटके येतात. मग अशा लोकांनी काय करायचं, ह्या सांगितल्याप्रमाणे तेल गरम करायचा कांद्याचा आणि रात्री झोपताना चोळून लावायचा. मग कसं ते आपली जी धूक असतात ती तेवढी फाकता आणि कसं जी वेदना असतात ते तेवढे कमी होतात. तर या बघून घ्या जंगली झाडा कसा आता जंगली कांद्याचा. प्रत्येकाने नीट काळजीपूर्वक बघा. एकदम तुमका मी जवळून दाखवते कसा झाड आता.
जे पूर्वज होते आणि जे ऋषीमुनी होते त्यांनी ह्या जी जंगली झाडं आहेत औषधी झाडं त्याची माहिती आणि त्याचं ज्ञान लोकांका दिलेली नाही. कारण कशा जर ज्ञान जर लोकांका दिल्याने असता ह्या झाडांचं औषधी तर लोक त्यांच्याकडे इली नसती औषध घेऊ म्हणून त्यांनी सगळं लपवून ठेवलेली. आणि त्यामुळे कसं काय झालं की लोकांका ह्या जंगली झाडांचा औषधी झाडांची माहिती आणि ज्ञान मिळालं नाही. आज जर या ज्ञान मिळालं असता तर सगळे डॉक्टरांचे दवाखाने बंद पडले असते. लोक काय करतात अंग दुखा लागला की बामाचे बाटले काढतात आणि बाम अंगात चोळतात आणि बाम चोळून बाटले संपवतात आणि फरक काय एवढं पडणार नाही. तेवढ्यापुरती बरा वाटतं बाम लावल्यावर. तेव्हा तुम्ही जो जंगली कांद्याचा प्रयोग आहे तो करून बघा, नक्कीच तुमका फरक पडत. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल ती नक्की दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.